जुन्या काळी कोपभवन निर्माण केलं जायचं. म्हणजे राजा महाराजांच्या घरी कुणाला जर राग आला ना, तर त्या रागवलेल्या माणसानं त्या कोपभवनामध्ये, कोप म्हणजे राग, त्या कोपभवनामध्ये जाऊन बसायचं रुसून किंवा रागवून. कोपभवनामध्ये काही लोक म्हणतील काय सूर्यवंशाचं राज्य होतं, एवढं सगळं रामायण घडलं त्या कोपभवनामुळे. ते कोपभवनच निर्माण केलं नसतं तर किती बरं झालं असतं. उगीच ते कोपभवन करून टाकलं. त्यावेळेला कोपभवन होतं बांधलेलं. आता आपण कोपभवन बांधत म्हणजे आपलं घर कोपभवन व्हायचं राहतं का? आपल्या घरात कोपभवन नाही का? आहे की, फक्त नाव नाही त्याला कोपभवन. घरावर पाटी जरी नसली कोपभवनाची तर आमची घरं कोपभवन आहेत की. भांडणं तर होत आहेत ना घरामध्ये, सगळ्यांच्या घरात भांडणं होत आहेत. कमी जास्त होत असतील पण होतात. ज्याच्या घरात भांडणच होत नाही का ते मंदिर. पण नाही होत असं. आमचं घर सुद्धा कोपभवन आहे. आमच्या इथं कोपभवन बांधलेलं नाही तरी सुद्धा आमचं घर कोपभवन आहे. कोपभवनामध्ये जा, बस. कैकेयीनं अंगावरची वस्त्र फेकून दिली, सर्व अलंकार फेकून दिले आणि कोपभवनामध्ये जाऊन रागवलेल्या स्थितीत बसलेली आहे. मंथरा अजून इकडच्या सदनामध्ये आहे. संध्याकाळ होत आली आहे. राजा आनंदात आहे. राजाला उद्याचा रामराज्याभिषेक दिसतो आहे. सजलेली अयोध्या आहे. घराघरात उत्सव सुरू आहे. मंगलवाद्य वाजतायत. राजा मनात विचार करतोय उद्या रामाचा राज्याभिषेक होणार. राज्यारोहणाची सर्व तयारी झालेली आहे. माझ्या आवडत्या राणीला सांगायचं राहिलंय. कौशल्येकडे आणि सुमित्रेकडे दूत पाठवलेत. राजेसाहेब स्वतः गेले नाहीत, पण आवडती राणी कैकेयी तिच्याकडे मात्र दूत पाठवून भागणार नाही. मला स्वतःला जावं लागेल. महाराज आवडत्या राणीकडे निघालेले आहेत. आवडत्या राणीकडं भवनामध्ये आले. मंथरा दिसली. मंथरेला विचारलं, मंथरे महाराणी कुठे आहेत? मंथरेने सांगितलं महाराणी कोपभवनात गेल्यात, तिथं जाऊन बसलेले आहेत. विचारलं तर कारण सांगत नाहीयेत. मला कळलेलं नाही त्या कोपभवनात का गेल्यात. आजचा दिवस आणि कोपभवन. कोपभवन, रामाला राज्याभिषेक होणार आहे उद्या आणि ही कोपभवनात जाऊन बसले. काय झालं असेल, काय घडलं असेल? मनात विचार सुरू आहे. पाय तिकडं जायला तयार नाहीत. घाबरलेल्या स्थितीत थरथर त्या पाऊलांनी एक एक पाऊल पुढे जात आहे. कोपभवनाकडे जाणं सुरू आहे. राजा कोपभवनामध्ये पोहोचले. बघतायत म्लान चेहऱ्यानं कैकेयी त्या ठिकाणी पडलेली आहे. अंगावर जुने कपडे आहेत. राजसी अलंकार यांचा त्याग झालेला आहे. एकही अलंकार अंगावर परिधान केलेला नाही. गोस्वामीजी लिहितात ती एखाद्या सर्पिणीसारखी बसली आहे. दंश करायचा आहे तिला. राजाला ती असं सोडणार नाहीये. पण राजाच्या मनात मात्र आहे माझी राणी रुसली आहे. का रुसली असेल ती? तिला समजावून सांगूया. माझा ऐकणार नाही का ती? काम कौतुक. रुसलेल्या बायकोला समजावून सांगण्यासाठी राजा सम्राट आहे, पण तो सुद्धा तिच्या पुढे केविलवाना झालाय. आणि पुन्हा पुन्हा विनवणी सुरू आहे. पुन्हा समजावून सांगण्यासाठी शब्द त्यांच्या मुखातून बाहेर पडतायत. हे सुमुखी, सुमुखी म्हणजे जिचं मुख फार सुंदर आहे. हे सुंदर चेहऱ्याचे असा त्याचा अर्थ होतो सामान्य. हे सुलोचनी
माझ्या प्रिये. काय झालं काय झालं तुला? हे गजगामिनी सगळ्याचा अर्थ सांगता येत नाही. तुझ्या रागाचं कारण सांग राणी. तुझ्या रागवण्याला कारण काय झालं हे सांगशील का? अगं तू म्हणशील तर एखाद्या रंगाचा राव करून टाकेन. तू म्हणशील तर एखाद्या राजाला भिकारी करून टाकेन. माझा अधिकार तुला माहित आहे. सांग राणी काय झालं? तुझ्या रागाचं कारण तर कळू दे. तुझ्या रागाचं कारण जर कळलं ना, कुणी तुझ्याकडे बोट केलेला असेल तर त्याचा हात कापून टाकीन. कुणी तुला बोललं असेल तर त्याची मान कापून टाकीन. सांगितल्याशिवाय मला कसं कळेल? सांग राणी. तू सांगितलं तरच मला कळेल ना. महाराज म्हणतायत ते सुमुखी, सुलोचनी, पिकबचनी, कोकिलकंठी, कोकिळेसारखा आवाज असणाऱ्या माझ्या प्रिये, सुनयनी, सुंदर डोळ्याच्या माझ्या प्राणप्रिये. अरे 4 लेकरं झाली, सुना आल्यात, कानांच्या पाठीमाग पांढरे केस दिसायला लागलेत आणि कोकिलकंठी, सुलोचनी, पिकबचनी. आत्ताच कुठं लग्न झालंय आणि नवरा नुकतंच लग्न झालेल्या बायकोला जर म्हणाला, ए तुला साडी खूप सुंदर दिसतेय बघ, साहजिक आहे, मान्य मान्य योग्य आहे ना, ठीक आहे, नवीन नवीन जरा असतं ते. पण ज्याच्या वयाची 80 वर्ष संपलीत अशा म्हाताऱ्यानी जख्ख म्हातारीला जर म्हटलं, हे सुमुखी, हे कोकिलकंठी, हे पिकबचनी, हे गजगामिनी, तर म्हणावं याचं बिघडलं आता. इथं दशरथजी समजावून सांगतायत, मंथरणी करतायत, राणी काय झालं सांग ग. तू सांगितल्याशिवाय कसं कळेल मला? तू सांगितलंच लक्षात येईल ना. तुझ्याकडे कुणी बोट केलं असेल तर त्याचा हात कापून टाकतो. तू जर म्हणशील ना एखाद्या भिकाऱ्याला राजा करून टाकतो, तू जर म्हणशील ना एखाद्या राजाला पार भिकारी करून टाकतो. तू फक्त सांग मला, तुझ्या रागाचं कारण तर सांग. तुला काय हवंय सांग. अगं रामाला राज्याभिषेक होणार आहे, उद्या रामराज्याभिषेक आहे. मी किती आनंदात आलो होतो, दुसऱ्या कुणाकडेही गेलेलो नाही, मी फक्त तुझ्याकडे आलो. मला माझ्या मुखातून तुला हे सांगायचं होतं. कदाचित तू यासाठी तर रुसलेली नाहीयेस ना. माझ्या अगोदर तुला बातमी लागली आणि दुसऱ्याकडून कळालं. तुला असं तर वाटत नाहीये ना महाराजांनी मला अगोदर का नाही सांगितलं? मला व्यापामुळे नाही येता आलं. आज मी तुझ्याकडे आलो, दुसरीकडे गेलो नाही. कौशल्येकडे दूत पाठवला, सुमित्रेकडे दूत पाठवला, मी स्वतः तुझ्याकडे आलोय. राणी, राम राज्याभिषेक होणार आहे उद्या आणि त्याच्या मुहूर्तावर असं तोंड पाडून बसू नकोस. राणी सांग मला काय झालंय ते. अगं आनंदाचा दिवस आहे, तुला काही हवंय का? तुला जर काही हवं असेल तर सांग, मी त्या द्यायला तयार आहे. माझं वचन तुला, तू सांग फक्त काय झालं. आत्ता पहिलं वाक्य बोलल्या
महाराणीजी म्हणाल्या, तुम्हाला फक्त वचनच द्यायचं माहित आहे, निभवायचं माहित आहे का? ही म्हणाली, अरे काय बोलतेस, कळतंय का तुला? अगं रघुवंशाचा वंशज आहे मी, या रघुवंशाच्या परंपरेत जन्म आहे माझा, आणि या रघुवंशाची रीत आहे, प्राण गेला तरी बेहत्तर, पण वचन आमच्याकडून मोडलं जात भगवान रामचंद्रांचा वंश, वचन प्राणापेक्षा अधिक प्रिय आहे, इथं प्राणाहून जास्त किंमत वचनाला आहे. आजकाल माणसं दिलेला शब्द 1 तासात मोडतात. आज शब्द देतो, उद्या पाळत नाही. रामायण सांगतंय, शब्द देत असताना विचार करून द्या, आणि रामायण सांगतंय दिलेला शब्द पाळा. नाही वाईट, असत्य एवढं मोठं पाप नाही कोणतं. वचन द्याल तर निभवा, शब्द द्याल तर पाळा. रामचरितमानस आमच्या घरासाठी दशरथजी म्हणाले, महाराणी काय बोलतेस, कळतंय का तुला? अगर रघुवंशाचा वारस आहे मी, रघुवंशाची रीत आहे, इथं वचन दिलं तर ते प्राणाहून जास्त सांभाळलं जातं. प्राणापेक्षा अधिक किंमत इथं वचनाला आहे. मी रघुवंशाचा वारस आहे, आणि रघुवंशी माणसानं वचन दिलेलं असेल तर तो पाळतोच. काय बोलतेस तू?